बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. वैभववाडी तालुक्यातील शिराळे गावात शेकडो वर्षांची परंपरा असलेली गावपळण बुधवारपासून सुरू झाली आहे. संपूर्ण गाव 4 ते 5 दिवसांसाठी गावाबाहेर वास्तव्यास आलंय. या अनोख्या परंपरेचा आढावा घेऊयात या खास रिपोर्टमधून. वैभववाडी तालुक्यातील शिराळे गावाची गावपळण ही सुमारे 400 ते 450 वर्षांची ऐतिहासिक परंपरा. दरवर्षीप्रमाणे यंदाही बुधवारी सायंकाळपासून या गावपळणला सुरुवात झाली आहे. संपूर्ण शिराळे गाव वेशीबाहेर स्थलांतरित झालंय. बुधवारी सायंकाळी गुराढोरांसह ग्रामस्थ सडुरे येथील गावपत्थर परिसरात वास्तव्यास आले. या ठिकाणी राहण्यासाठी राहुट्या, गुरांसाठी तात्पुरते गोठे उभारल्या. वैशिष्ट्य म्हणजे गावची शाळा देखील पुढील 4-5 दिवस गावाबाहेर भरणार आहे. देवाचा कौल झाल्यानंतर हा गाव पुन्हा गावात दाखल होणार आहे. सद्यस्थितीत गावाबाहेर आलेल्या ग्रामस्थांनी पुढील 4 ते 5 दिवस पुरेल इतकं अन्नधान्य, भांडीकुंडी आणि जीवनावश्यक साहित्य घेऊन सडुरे इथं दाखल झाले. कडाक्याच्या थंडीतही हे ग्रामस्थ या भागात राहत आहेत. नेहमीप्रमाणेच त्यांचा दिनक्रम या ठिकाणी सुरू आहे. गावपळण ही परंपरा केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक न राहता ती गावकऱ्यांसाठी एक मोठा उत्सव ठरली आहे. गावातील एकोपा, आपुलकी आणि सामूहिक जीवनाचं दर्शन या काळात पाहायला मिळतं. मुंबईसह राज्यातील विविध भागात नोकरी व्यवसायानिमित्त स्थायिक झालेले ग्रामस्थही आवर्जून गावपळणीसाठी गावात परततात. परंपरा, संस्कृती आणि एकात्मतेचा अनोखा संगम असलेली शिराळे गावाची गावपळण यामुळेच एक उत्सव बनते. श्रीधर साळुंखे, कोकण साद लाईव्ह, वैभववाडी.